मिरामार यूथ हॉस्टेल आणि एडव्हेंचर ब्रिक्सान एकठांय मिळून 20 फुटाची क्लायंबिंग वॉल दवरल्या। थंय कोच पंचम केळकर मार्गदर्शन करता। फुडें वॉल क्लायंबिंग ऑलिंपिक खेळ जावपा आशिल्ल्यान ताका लोकांचो बरो प्रतिसाद मेळपाची आस्त दिसता। This is artificial climbing wall. This is not a natural climbing wall. This is artificial climbing wall made with ply, 18 mm ply. And you can see these holes. We call it climbing holes. Okay. So there are different kinds of holes. Some holes are small. Some holes are very big. Some are sloper holes. We call it slopers. Okay. And some are pinch holes. Those small holes you can see. These are pinch holes. Right now we are using those as footholds, but we can use those as handholds also. It is now going in Olympic sports. At Tokyo Olympics 2020. Yeah, 2020 in Tokyo Olympic it will be there. What will be the height of that wall? It's different, but it is above 50 feet. While taking a hold, just close your all four fingers, and mostly with your thumb you have to pinch it. Very good. Yeah. Hold it up, no? Yeah. 1 meter. Go for. Now take left hand. Take right hand slowly. If you fall by any case, while climbing, keep the rope between your hands. You will? Climb down? Yeah. Okay. Come. फामाद क्रिकेट जर्नलिस्ट सुनंदन लेले आपले स्टायलीन क्रिकेटमेंट शो करता। ताचो 12 गावचे पाणी शेनवारा रवींद्र भवनात दवरला। ह्या शोत ताचे फाटल्या 30 वर्सांचे कारकिर्दीतले क्रिकेटीतले खाशेले खीण लेले आपले एंटरटेनमेंट स्टायलीन लोकां मुखार हाडटलो। शो लोकांक उक्तो आसतलो। शो खातीर लेलेन तिकेट दवरूंक ना। सगळं कव्हर करत असताना जे काही मला भटकंती करायला मिळाली त्या भटकंतीची ही कहाणी आहे। हा टिपिकल क्रिकेट शो नाहीये की त्यावेळेला 3 आउट 24 होता स्कोर आणि पश्चिमेच्या बाजूने वारा वाहत होता आणि हा बॅट्समन खेळत होता। हे टेक्निकल क्रिकेटचा शो नाहीये, हा क्रिकेटेनमेंटचा शो आहे। याच्यामध्ये क्रिकेटच्या कहाण्या असतील, ह्युमन लाईफच्या कहाण्या असतील, ह्युमन अँगलच्या कहाण्या असतील आणि प्लेसेस ऑफ इंटरेस्ट की जे तुम्ही कधीही बघू शकणार नाही। फॉर एक्झाम्पल मला असं नाही म्हणायचं की तुम्ही कधी जाऊ शकणार नाही, परंतु तुम्ही इंग्लंडला जाल साहेब, ऑस्ट्रेलियाला जाल, तुम्हाला पाकिस्तानला जाता येणार नाही। मला 3 वेळा पाकिस्तानला जाता, वेस्ट इंडिजला आपण पटकन जात नाही। मी वेस्ट इंडिजला 8 वेळा गेलेलो आहे। या सगळ्याचं जे कमाल गोष्टी बघायला मिळाल्या त्या गोष्टी मी या प्रोग्राम मधनं शेअर करतो। हा सगळा हॅपीनेस शेअर करण्याची गोष्ट आहे। याच्यामध्ये क्रिकेट स्टोरीज कुठल्या आहेत तर इनसाइड ड्रेसिंग रूमच्या स्टोरीज आहेत। फॉर एक्झाम्पल 2003 इंडिया वर्सेस पाकिस्तान वर्ल्ड कप मॅच मध्ये पाकिस्तानने मोठा स्कोर केला आणि इंडियन बॅटिंग चालू व्हायच्या अगोदर ड्रेसिंग रूम मध्ये काय घडलं। यू विल गेट टू हिअर दॅट। यू विल गेट टू हिअर की इंजामामला सचिन बद्दल काय वाटतं। ह्या बुलेटिनात सोंपता ह्यो खबरो तुमकां प्रुडंट ॲप, ट्विटर, फेसबुक आणि प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटात। प्रुडंटाक फॉलो करीत रावात। नमस्कार।